आणि हुंच्याने एकट्या डबल रोल करून जाय ना एका खेळा फर्स्ट प्राइज दिलं डबल रोल केला. टायमिंग 42 minutes झाले. सो नॉट लेस देन 45 minutes जवळपास आहे. आणि ब्लोईंग असपाक जाय ना 2 ब्लोईंग सांगलो ते 2 ब्लोईंग आता ते तेंगे कोणा मेळटा एकूच आहा ट्रम्पेटरच 2 नाही आम 2 हाडे कमी खेळता पहिले आखे भरपूर खेळले बोले तुम्ही नाचल्या सगळे नाचले खेळादू नाचून नेता चलता तुम्ही आमचे खेळ बोलता तुम्ही नाचल्या सगळे नाचले खेळांना उपरांत